ओम साईराम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? आय होप की तुम्ही सगळेजण खूप छान असाल. तर आज आमच्या घरी नवीन मेंबर आलेला आहे. तर हा आहे आमचा आरव. आरव से हाय. हाय हाय बोल ना. बोला. तर हा आहे आरव, जो आमच्या बिल्डिंगमध्ये 4थ्या फ्लोअरला राहतो. तर खूप लहानपणापासून त्याची मंथनची छान फ्रेंडशिप आहे. तर त्याला आज मंथन आणि समोर बरोबर खेळायचं होतं, म्हणून मग तो त्याच्या मम्मीला बोलला की मला तिथे सोड. तर तो आज आलाय आमच्याकडे खेळायला. तर त्यांची झाली आहे बसती. तर मी आजचा ब्लॉग स्टार्ट करते. तर आजचा जो ब्लॉग आहे तो मी स्टार्ट केला आहे संध्याकाळपासून, कारण की आज दिवसभर मी जाम बिझी होते आणि मग मला ते शूट करता नाही आलं. मी केलंच नाही मुळात शूट. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संध्याकाळचा तो म्हणजे स्वयंपाक राहिला होता. तर मी पटकन आता स्वयंपाक आधी करून घेते. आणि हे बघा यांची मस्ती बघा, समरची रिॲक्शन बघा. एवढी दंगा एवढी मस्ती चालली आहे ना. समर इकडे दे, त्याच्याने नाही खेळायचं. इकडे दे दे आरव इधर दे. यांची खेळणी बघितली, दांडी आणि हे चम्मच त्याच्याने खेळणं चाललंय. फायनली ते गेलेले आहेत बाहेर. तोपर्यंत मी व्हिडिओ स्टार्ट करते. तर आता जेवण बनवायचं म्हटलं की सगळ्यात पहिलं मी आणलेलं आहे लसूण सोलायला. लसूण सोलून घेते आणि पटकन आवरून म्हटलं की पटकन आधी स्वयंपाक आवरून घ्यावा आपला. हॉरर मुलं आहेत यार, म्हणजे मलाच भीती वाटायला लागली. मी जाऊ की इकडनं समोर आहे ना, पकडते नाही पकडलं तुम्ही रिस्क जाईल माझं. नाही काय तर इथे बघा, इथे यांची मस्ती कशी चालली आहे. तर इथे ताई घरी आल्या होत्या म्हणून मंथन, समर आणि आरव तिघेजणी घरी आले होते. आणि ते घरी आले होते कारण की ताईच्या हातामध्ये मोठी कॅरी बॅग होती. तर त्यांना वाटलं की ताई काही खायलाच घेऊन आलेले आहेत. तर इथे समोर बघा कसा कॅमेरावरती मारतोय. तर ताई ना ब्युटी पार्लरचा कोर्स करतात. तर त्यासाठी ना त्यांनी काही गोष्टी घरी घेऊन आल्या होत्या मार्केटमधून. तर इथे हेअरस्टाईलसाठी ज्या ज्या गोष्टी लागत होत्या त्या ताई सगळं घेऊन आल्या होत्या. तर इथे ताईने सगळ्यात त्यांची आवडती गोष्ट आणली होती, ती म्हणजे ही बाहुली, जिच्यावरती ताई केसांचे वेगवेगळ्या डिझाईन करणार होत्या. तर ताईलाही खूप दिवसांपासून पाहिजे होती. तर फायनली ताई घेऊन आली होती. तर इथे ताईने आमच्या सगळं हे सामान आणलेलं आहे जे हेअरस्टाईलसाठी लागणार आहे. इथे हिलासुद्धा घेऊन आलेले आहेत. हिची केस बघा, इकडे बघा, हे बघा एवढी सुंदर केस आहेत, आम्हाला का नाही आहेत. आणि इथे हा डबा आहे जे पिनांसाठी लागणार आहे. इथे आहे बन, इथे काही रबड घेऊन आलेलं आहे ताई. इथे क्लिपा आहेत, सेक्शन क्लिप आहे. इथे हे काय ह्याला काय होतं ते पॉपचा पण, हा पण बन आहे पॉपचा. मला एवढं काय नॉलेज नाही आहे त्याच्याविषयी. इथे पण हे या अशा पिना गेलेल्या आहेत, यू पिन, बॉबी पिन, हे सगळं. इथे आहे आपला हा कोंब आणि इथे आहे ही स्प्रे बॉटल. तर ताईने टोटल हे एवढं सगळं सामान घेऊन आलेलं आहे. तर इथे ताईने जे जे सामान आणलं होतं ते सगळं मी त्यांचं व्यवस्थित सामान पॅक करून देत होते, कारण की ह्या सगळ्या गोष्टी खूप महाग होत्या आणि त्या मंथन आणि समरच्या हाताला जर लागल्या तर त्या पडू शकतात किंवा तुटू शकतात. म्हणून मग मी पटकन त्यांचं जे एवढं सामान होतं तेवढं सगळं व्यवस्थित पॅकिंग करून त्यांना देत होते. तर इथे फायनली माझं हे सगळं भावल्याला वगैरे पॅकिंग करून झालेलं आहे. तर ताईंशी बोलता बोलता मी जे बटाट्याची आमटी केली होती. तर इथे बघा मला रस्सा बनवायचा होता ॲक्च्युली ह्याचा. तर ही पूर्ण भाजी जी आहे ना त्यातलं पाणी सगळं सुकून गेलेलं आहे. ताईशी बोलता बोलता अगदी थोडीशीच भाजी राहिलेली आहे. तर आता मला ॲट द टाईम याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकावं लागणार. तर आता मी याच्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी ओतणार आहे, कारण की जास्त थोडीशी घट्ट असते ना की खायला चवही चांगली लागते. आणि याच्यामध्ये अजून थोडंसं शेंगदाणेसुद्धा जाणार आहे. तर मी अजून एक अर्धा ग्लास टाकते याच्यामध्ये. तर क्लासमधून आल्याच्या नंतर समर अर्धा तास खेळून लगेच झोपला. तर समर जिथे झोपला होता तिथेच बाजूला ना नागतोडा आला होता आणि मी त्याला बघत होते, कारण की मला असं वाटत होतं की समरला चावेल वगैरे, म्हणून मग मी त्याला मारायला गेले पण तो उडून गेला.
तर आता दिवाळी येणार आहे म्हणून सगळ्यांच्या घरी कलरचं काम चालू असेल. तर आज मी विचार केला की मीही पण अर्ध्या भिंतींना कलर मारावा, कारण की गेल्या 6 महिन्यापूर्वीच आम्ही कलर मारून घेतलेला आहे. पण झालं असं की अर्ध्या भिंती जिथे मंथन आणि समरचा हात पोचतो ना तिथे थोडंसं घाण झालेलं आहे. तर गॅलरी बघा माझी पूर्णपणे स्वच्छ आहे. तर मी विचार करत होती थोडासा गॅलरीमध्ये पण कलर मारावा आणि ज्या नको आहे गोष्टी त्याही टाकून द्यायच्या होत्या. तर इथे सगळं जेवण झालं होतं म्हणून मी मनूच्या पप्पांना जेवण करण्यासाठी बोलवत होते. तर मनूचे पप्पा बोलले की थांब जरा थोडंसं आपण थोडं थंड होऊ दे जेवण, मग आपण जेवायला बसूया. तर इथे ना ते बनवत होते थार गाडी. मनूच्या पप्पांना खूप आवड आहे अशा काही गोष्टी बनवायची. ते नेहमी सतत जेव्हाही त्यांना वेळ मिळतो तेव्हा अशा गोष्टींसाठी वेळ काढतात. तर गेले काही दिवस झालं ना मनू आणि समरला थार गाडी बनवून हवी होती, कारण की त्यांची खूप जास्त दोघांची फेवरेट आहे ही गाडी. जेव्हाही आम्ही कधी कुठे फिरायला जातो आणि जर त्यांना रस्त्यावरती ही गाडी दिसली तर अक्षरशः ओरडत राहतात की थार गाडी. तर मग मनूचे पप्पांनी विचार केला की चला आपण घरातच बनवूया त्यांना, आणि कसं बनवायचं हे त्यांनाही समजेल म्हणून मग ते घरातच बनवत होते. आणि मंथन त्यांना हेल्प करत होता. समर तर झोपला होता म्हणून मंथन हेल्प करत होता. तर इथे थार गाडीसाठी जे काही टूल्स लागत होते ते सगळे मनूच्या पप्पांनी त्यांच्याजवळ ठेवले होते. हे सगळं सामान मनू आणि समरपासून वेगळं आम्ही ठेवतो, कारण की ते लोक भरपूर उद्योग करतात असं काहीतरी बघून. तर मग मनूचे पप्पा हे थार गाडी बनवत होते. तर या थार गाडीचं बरंचसं काम अजून बाकी आहे. तर जेव्हा पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेल. अजून नाव वगैरे हे व्हील्स वगैरे मनूचे पप्पा तयार करून ठेवत होते. तर हे एकदम हाताखाली जर तयार असेल तर मग पटकन लावता येतं, करता येतं. तर ही गाडी पूर्ण झाल्याच्या नंतर मी तुम्हाला ह्याचा फायनल लुक दाखवेल. तर आता हे तर झालं गाडीच्या बाबतीत. गाडी तर आमची होईलच या 2-3 दिवसामध्ये तयार. तर मला अजून अशा थोड्या डेकोरेशनच्या गोष्टी पण बनवायच्या होत्या. त्या मी घरातच शक्यतो बनवायचा प्रयत्न करेन. जर मला वेळ असेल तर मी नक्की बनवायचा प्रयत्न करेन. जर आमच्या गाडीचं काम झालं तर मनूचे पप्पासुद्धा मला हेल्प करणार आहेत. तर आता बघू ते कधी सामान सगळं येतं आहे, ते सुद्धा सामान सगळं आणायला जायचं आहे. तरी ते समर झोपला होता आणि आम्हाला जेवायचं होतं सगळ्यांना. तर मी समरला उठवायला आले होते, कारण की मंथनला अजिबात समर नसल्याशिवाय जेवणाची इच्छा होत नाही. मग तो बोला मम्मी त्याला उठव. तसं तर आम्ही 4 डेली एकत्र जेवायला बसतो. मी मुलांना आधी चारून कधीच घेत नाही. आम्ही एकत्र त्यांना बसायची सवय लावली आमच्यासोबत. मग मनूचे पप्पा बोलले की पटकन त्याला उठव म्हणजे आपण पटकन जेवण करून घेऊ, कारण की जेवण करून झाल्याच्या नंतर आम्हाला ताईच्या घरीसुद्धा जायचं होतं. तर आता फायनली आम्ही आलो आहे ताईंच्या घरी. तर ताईने ना आम्ही यायच्या आधीच एक हेअरस्टाईल बनवून ठेवली होती आणि ती खरंच खूप सुंदर हेअरस्टाईल वाटत होती. बॅक साईडून ना त्याला जे काही ते लावलं होतं ना केसांचं, ते मला इतकं पर्सनली आवडलं ना. खूप छान वाटत होतं. त्याचा जो जुडा केला होता. तर ताई इथे ना मला बोलले की ताई मी तुम्हाला अजून एक दुसरी डिझाईन दाखवते. तर इथे ताईने ना असं फ्लावर काहीतरी केला होता बॅक साईडला, आणि ते मला खूप आवडली ही पण डिझाईन, कारण खूप छान वाटत होती. फक्त पुढे ना ताईने त्याला फक्त पफ काढला होता असा हलकावाला, आणि त्याच्यावरती ताईचा काही प्रयोग केला होता. आणि ताईने इथे ही जी काही डिझाईन बनवली ही मला खरंच सिरियसली खूप आवडली. खूप छान वाटत होती. बॅक साईडून बघायला खूप छान वाटत होती. आणि ताई मला बोलत होती की ताई तुम्ही व्हिडिओसुद्धा काढा, कारण की त्यांनासुद्धा हा व्हिडिओ हवा होता. तर इथे ताई मला सांगत होत्या की ताई हे असं करायचं आहे, ते तसं करायचं आहे. तर ताईसुद्धा न्यू आहे त्या क्लासमध्ये. ताईने आता जस्ट शिकायला जात आहेत ताई. तर ताईंना जेवढं शिकवलं गेलं तेवढं ताई मला इथे सांगत होत्या की ताई हे असं करायचं आहे, ते ताई ते तसं करायचं आहे. तर ताई मला बोलत होते की ताई आता माझ्याकडे सगळं सामान आलेलं आहे आणि मी तुमच्या केसांवरती सुद्धा वेगवेगळ्या ज्या हेअरस्टाईल आहे ते करून बघणार आहे. पण सिरियसली सांगू का, मला ना ते स्प्रे वगैरे लावतात ना ते खूप इरिटेटिंग वाटतं. आणि पर्सनली मला माझे केस ऑलरेडी खूप जास्त प्रमाणात कोरडी आहे, तर मला ते स्प्रे वगैरे लावायला मी जास्त करून अवॉइडच करते. तर मी ताईंना तेच सांगत होते की ताई तुम्ही माझ्या केसांवरती स्प्रे वगैरे नका मारू, अशीच काही डिझाईन असेल ते करा. तर ताई बोलत होते की नाही आता माझ्याकडे सगळं सामान आलेलं आहे, तर मी तुमच्या केसांवरती सुद्धा एकदा नक्की कोणती तरी हेअरस्टाईल करेल. तर मी ताईंना बोलत होते की ताई मला ही एकदा हेअरस्टाईल तुम्ही करून बघा, कारण की मला पर्सनली ही हेअरस्टाईल खूप जास्त आवडली आणि खूप छान वाटत होती. तर आता इथे ताई हे सगळं करत. आणि महत्त्वाचं म्हणजे ताईने ना ह्या ज्या बाहुलीचं जे नाव ठेवलं होतं ना ते नाव ताईने ठेवलेलं आहे डॉली. तर ही डॉली आमची इथे छान अशी हेअरस्टाईल करत होती. तर डॉलीचे अजून खूप सारे व्हिडिओ तुमच्यासाठी येणार आहे, तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघा. तर आजचा ब्लॉग मी इथे स्टॉप करते. परत भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.